अरे सला अरे सब तो छाड़ी पळायला मते पुराला बघा त्यांनी आमची अरे वाटले कोणी चालला अरे केला छाडी पळायला हां रेडी तो खाली चुमला खाली कोण राहिला मग मला तो केली झाले कर मग महानगरला पळाला ए बोलो महानगरला हो ए बोल छोटा काम करूया जातो सलाई खेळाय पण माळ छडे कोपे नाही मुठे पूजा करता सरे जी करा सिलरा में पूजा